आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी मंदिर आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या आत्मसाक्षात्काराचे विज्ञान या पुस्तकाचे तर आपण या पुस्तकामध्ये श्रील प्रभुपादांची विविध ठिकाणची इंटरव्ह्यूज आणि त्याच्या इंटरव्ह्यूज मध्ये श्रील प्रभुपादांनी कशा प्रकारे उत्तरे दिली आणि आत्मसाक्षात्काराचं विज्ञान म्हणजेच ज्याला सायन्स ऑफ सेल्फ रिअलायझेशन असं म्हटलं जातं. मग हे आत्मसाक्षात्कार याच्या मागचं विज्ञान काय आहे याची माहिती आहे अतिशय सोप्या आणि सरळ सुंदर शब्दात प्रभुपाद आपल्याला सांगतायत. मग आपण भौतिक शरीर आणि आध्यात्मिक शरीर यांच्यामधला फरक, भगवंतांची व्याख्या, भगवंत म्हणजे काय आणि भगवंतांना का आपण परमपुरुषोत्तम भगवंत म्हणून त्यांचा स्वीकार करायला हवा आणि या भौतिक जगतातून आपण आपली आध्यात्मिक जगताकडे वाटचाल कशा प्रकारे करायची आणि या भौतिक जगतामधून आपला संबंध किंवा इंद्रिय तृप्तीपासून स्वतःला कशा प्रकारे वाचवायचा आणि त्यासाठी आध्यात्मिक जगतामध्ये आपली वाटचाल करण्यासाठी आपण कोणते प्रयत्न करायला हवे. मग त्यातला पहिला प्रयत्न गुरूंची निवड. मग आध्यात्मिक गुरूंची निवड कशा प्रकारे करायला हवी, आपले गुरु कसे असायला हवेत आणि मग त्याच्यानंतर साधू आणि ढोंगी पुरुष यांच्यामधला फरक कशा प्रकारे आपण ओळखायचा इथपर्यंत आपण वाचन केलं होतं. आणि मग आजच्या आपल्या वाचनामध्ये आपण गुरूंची निवड, आध्यात्मिक गुरूंची निवड याच्यामधल्या तिसरा भाग म्हणजे आध्यात्मिक गुरु एक अत्यावश्यक बाब. आता गुरूंचं महत्व काय, गुरु का निवडला पाहिजे हे प्रभुपादांनी आपल्याला समजावून सांगितलं. आणि मग त्याच्यानंतर कसा गुरु निवडला पाहिजे, एक खरा गुरु आणि ढोंगी यांच्यामध्ये काय फरक असतो आणि चांगला गुरु आणि वाईट गुरु असा प्रश्नच येत नाही. गुरु म्हणजे गुरु असतो, जो वाईट असतो तो गुरुच नसतो. हे प्रभुपादांनी आपल्याला अतिशय सुंदर उदाहरणांनी आधीच्या भागामध्ये सांगितलं होतं. मग आता आपल्याला आध्यात्मिक गुरूंची आवश्यकता का आहे, ती का आपल्या जीवनातली एक अत्यावश्यक बाब आहे, हे प्रभुपाद आपल्याला या अध्यायामधून सांगणार आहेत. तर मी वाचनाला सुरुवात करते आणि कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. आध्यात्मिक गुरु एक अत्यावश्यक बाब. फेब्रुवारी 1936 मध्ये मुंबईतील गौडीय मठातील भक्तांनी एका तरुण सदस्याचे भाषण ऐकले. आपले गुरु श्री भक्ती सिद्धांत सरस्वती यांच्या सन्मानार्थ केलेले त्याचे भाषण ऐकून सर्वजण थक्क झाले. 3 दशकानंतर तो तरुण आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचा संस्थापक आचार्य होणार होता. गुरुचे आध्यात्मिक जीवनातील महत्व या विषयावर श्रील प्रभुपादांचे हे भाषण अत्यंत उपयुक्त आहे. साक्षाद्धरित्वेन समस्त शास्त्रैरुक्तस्तथा भाव्यत एव सद्भिः किंतु प्रभोर्यः प्रिय एव तस्य वंदो गुरुः श्रीचरणारविंदम. शास्त्रात असे प्रतिपादित केले आहे की परमेश्वराप्रमाणेच आध्यात्मिक गुरुचा आदर करावा व ही आज्ञा त्या अनुसार परमेश्वराच्या शुद्ध भक्तांकडून पाळली जाते. आध्यात्मिक गुरु हा परमेश्वराचा अत्यंत अंतरंग सेवक असतो. म्हणून आपण आपल्या आध्यात्मिक गुरूंच्या चरण कमलाला सादर अभिवादन करूया. सभ्य गृहस्थ हो, गौडीय मठाच्या मुंबई शाखेच्या सदस्यांतर्फे मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. कारण जगद्गुरु आचार्य देवांच्या चरणकमळांना आपले सामुदायिक अभिवादन करण्याकरता आज रात्री आपण सर्वजण महत् कृपेने आमच्यात सामील झाला आहात. आपले आचार्य देव हे गौडीय धर्मप्रसारक मंडळाचे संस्थापक आणि श्री विश्व वैष्णव राज्यसभेचे अध्यक्ष आचार्य आहेत. ते माझे शाश्वत दैवी सद्गुरु म्हणजे परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज होत.
श्री क्षेत्र जगन्नाथपुरी येथे ठाकूर भक्ती विनोद यांनी केलेल्या प्रार्थनेचे फळ म्हणून 62 वर्षांपूर्वी या शुभदिनी आचार्य देव प्रकट झाले. सभ्य गृहस्थ हो, या सायंकाळी आचार्य देवांना असे अभिवादन करण्यासाठी आपण जे आयोजन केले आहे ते निश्चितच कोणत्याही एका पक्षाचे किंवा पंथाचे नाही. कारण जेव्हा आपण गुरुदेव किंवा आचार्य देव यांच्या मूल सिद्धांता संबंधी बोलतो तेव्हा जी गोष्ट सर्वव्यापक असते अशाच गोष्टीबद्दल आपण बोलतो. त्यामुळे माझे गुरु व तुमचे किंवा दुसऱ्या कोणाचे गुरु यांच्यात भेदभाव करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. गुरु फक्त एकच असतो, मात्र तो तुम्हाला, मला आणि इतर सर्वांना उपदेश करण्याकरिता अनंत रूपाने प्रकट होत असतो. प्रमाणित शास्त्रावरून आपणास असे समजते की गुरु किंवा आचार्य देव आपल्या ज्या दैवी जगाचा संदेश देतात ते दैवी जग अलौकिक आहे. सॉरी, त्या ठिकाणी भगवंतांचा निवास आहे व तेथे प्रत्येक जण कोणताही भेदभाव न करता परमसत्याची सेवा करीत असतो. आपण कित्येक वेळा ऐकले आहे की महाजनो येन गतः स पंथाः, तुमचे पूर्वाचार्य ज्या मार्गाने गेले त्याच मार्गाने तुम्ही जा. परंतु या श्लोकाचा खरा आशय समजून घेण्याचा आपण क्वचितच प्रयत्न केला आहे. आपण जर या श्लोकाचा काळजीपूर्वक अभ्यास केला तर आपल्याला समजेल की महाजन एकच आहे आणि त्या अलौकिक जगाकडे जाण्याचा राजमार्गही एकच आहे. मुंडकोपनिषदात 1.2.12 असे म्हटले आहे की तद्विज्ञानाथ स गुरुमेवाभिगच्छेत समित्पाणिः श्रोत्रियं ब्रह्मनिष्ठम. दैवी विज्ञान समजून घेण्याकरिता आपण गुरु शिष्य परंपरेतील जो प्रामाणिक आध्यात्मिक गुरु परमसत्यात स्थिर झालेला आहे त्याच्याकडे गेले पाहिजे. याप्रमाणे येथे असा आदेश दिलेला आहे की दैवी विज्ञान प्राप्त करण्याकरिता मनुष्याने गुरुच्या सानिध्यात गेले पाहिजे. म्हणजेच ज्यांच्या संबंधी मतभेद नाही ते परमसत्य जर एकच आहे तर मग गुरु हा सुद्धा एकच आहे. गुरु दोन असू शकत नाहीत. आज रात्री ज्या आचार्य देवांना आपले नम्र अभिवादन करण्याकरिता आपण जमलेलो आहोत ते कोणत्याही एका पक्षविष्ठ किंवा पंथविष्ठ संस्थेचे गुरु नाहीत किंवा सत्याचे जे अनेक निरनिराळ्या मताचे प्रतिपादक आहेत त्यापैकीही एक असे हे गुरु नाहीत. उलट ते जगद्गुरु आहेत किंवा आपण सर्वांचे ते गुरु आहेत. फरक एवढाच आहे की काही जण त्यांच्या आज्ञेचे मनपूर्वक पालन करतात तर काही जण त्यांचे प्रत्यक्षपणे आज्ञापालन करत नाहीत. श्रीमद भागवतात 11व्या स्कंदात 17व्या अध्यायात 27व्या श्लोकात म्हटले आहे की आचार्या मा विजानीया अन्नावम अन्येत कैहिचित न मत्सबुद्धे अध्यासूयेत सर्वदेवमयो गुरुः. श्री भगवान म्हणाले, मनुष्याने आध्यात्मिक गुरुला माझ्या इतकाच योग्यतेचे समजावे. कोणत्याही आध्यात्मिक गुरुचा मत्सर करू नये किंवा गुरु हे सामान्य मनुष्य आहेत असे कोणालाही वाटता कामा नये. कारण आध्यात्मिक गुरुमध्ये सर्व देवदेवता एकत्रित आले आहेत. म्हणजेच आचार्यांना भगवंतांचे साक्षात स्वरूप मानले आहे. त्यांना या भौतिक जगातील कार्याशी काही कर्तव्य नसते. तात्पुरत्या किंवा अस्थायी गरजा भागविण्याच्या कामी ढवळाढवळ करण्याकरिता गुरु या जगात अवतरित झालेले नसतात, तर मनाने आणि पंचेंद्रियांनी उपभोग घेण्याच्या हेतूने जे या भौतिक जगात आले आहेत अशा पतितबद्ध जीवात्म्यांच्या उद्धाराकरिता गुरु अवतरित झालेले असतात. वेदांचे ज्ञान प्रकट करण्याकरिता ते आपल्या समोर आलेले असतात आणि आपल्या जीवनाच्या प्रवासात प्रत्येक पावलागणिक ज्या परिपूर्ण स्वातंत्र्याच्या सुखामागे आपण लागलो आहोत ते सुख आपल्याला देण्याकरिता गुरु आपल्या समोर आलेले असतात. वेदांतातील दिव्य ज्ञानाचा उच्चार परमेश्वराने प्रथम ब्रह्मदेवापुढे केला
ब्रह्मदेव हा या विशिष्ट सृष्टीचा निर्माता आहे. मग ब्रह्मदेवापासून वेदांचे ज्ञान नारदांना मिळाले, नारदांपासून व्यासदेवांना, व्यासदेवांपासून मध्वांना व अशा या गुरु शिष्य परंपरेच्या रीतीने एका शिष्यापासून दुसऱ्या शिष्याला परंपरेने प्राप्त झाले व ते अखेर श्री गौरांग श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभू यांच्यापर्यंत आले. चैतन्य महाप्रभू हे स्वतःला ईश्वरपुरीचे शिष्य व वारस म्हणवित होते. सध्याचे आचार्य देव हे शिलरूप गोस्वामी पासून शिष्य परंपरेने आलेले 10वे शिष्य प्रतिनिधी आहेत. शिलरूप गोस्वामी हे ज्यांनी या दिव्य परंपरेची शिकवण पूर्णपणे दिली त्या श्री चैतन्य महाप्रभूंचे मूळ प्रतिनिधी आहेत. आमच्या गुरुदेवांपासून आम्हाला जे ज्ञान मिळाले आहे ते स्वतः परमेश्वराने दिलेल्या ज्ञानाहून निराळे नाही. तसेच ज्या ब्रह्मदेवाने ते ज्ञान परमेश्वरापासून मिळवले आहे त्या ब्रह्मदेवाच्या शिष्य परंपरेत चालत आलेल्या ज्ञानाहून ते ज्ञान भिन्न नाही. आम्ही हा शुभ दिवस व्यासपूजा तिथी म्हणून साजरा करतो, कारण वेद पुराणे, भगवद्गीता, महाभारत आणि श्रीमद भागवत यांचे दैवी संकलन करते व्यासदेव यांचे आगमन श्री यांचे आचार्य व्यासदेव यांचे आमचे आचार्य हे सध्या हयात असलेले प्रतिनिधी आहेत. जो मनुष्य आपल्या अपूर्ण इंद्रियांच्या ज्ञानाने शब्द ब्रह्माचा दैवी ध्वनीचा अर्थ लावतो तो खरा गुरु असू शकत नाही. कारण प्रामाणिक आचार्यांच्या नेतृत्वाखाली मिळणाऱ्या योग्य नियमित शिस्तबद्ध शिक्षणाच्या अभावी जो मनुष्य मायावादी लोकांच्या प्रमाणे असे अर्थ लावतो तो अर्थ व्यासदेवांनी केलेल्या अर्थाहून निश्चितच भिन्न असतो. श्रील व्यासदेव हे वैदिक दर्शनाचे पहिले प्रामाणिक अधिकारी पुरुष आहेत आणि व म्हणून जो कोणी असा असंबद्ध अर्थ लावणारा असतो त्याचा गुरु किंवा आचार्य म्हणून स्वीकार करता येत नाही, मग तो भौतिक विद्यांमध्ये कितीही संपन्न झालेला असो. पद्मपुराणात म्हटले आहे त्याप्रमाणे संप्रदाय विहीनाये मंत्रास्ते निष्फला मतः. गुरु शिष्य परंपरेतील प्रामाणिक आध्यात्मिक गुरुपासून तुम्हाला दीक्षा मिळाल्या वाचून तुम्ही जर एखादा मंत्र घेतला असेल तर त्याचा काही परिणाम होत नाही. उलट पक्षी ज्याने गुरु शिष्य परंपरेतील प्रामाणिक गुरुपासून श्रवणाद्वारे दिव्य ज्ञान प्राप्त केले आहे व ज्याला खऱ्या आचार्याविषयी मनापासून आदर आहे त्याचे वेदांनी प्रकट केलेल्या ज्ञानाने निश्चितपणे प्रबोधन होतच असते. पण बहिर्दृष्टी ठेवून अशास्त्रीय प्रयोगाच्या सहाय्याने जे लोक ज्ञान मिळवतात त्यांना वैदिक ज्ञानाची द्वारे कायमची बंद असतात. श्वेताश्वतर उपनिषदात म्हटले आहे त्याप्रमाणे 6.23 मध्ये यस्य देवो परा भक्ती यथा देवे तथा गुरौ तस्यैस्ते कथिता ही अर्थाः प्रकाशन्ते महात्मनः. देव आणि गुरु या दोघांच्याही ठिकाणी ज्याची एक समयावच्छेदे करून पूर्ण श्रद्धा भक्ती आहे अशाच महात्म्यांना वेद विद्येचे सर्व महत्व आपोआप कळून येते. सभ्य गृहस्थ हो, आपले ज्ञान इतके तोडके आहे की आपली इंद्रिये इतकी अपूर्ण आहेत आणि आपली साधने इतकी मर्यादित आहेत की श्री व्यासदेवांच्या किंवा त्यांच्या प्रामाणिक प्रतिनिधींच्या चरणकमळांना आपण शरण गेल्या विना परमात्म्याचे थोडे सुद्धा ज्ञान आपल्याला प्राप्त होणे शक्य नाही. आपणाला ब्रह्म इंद्रियांनी जे ज्ञान मिळते त्यामुळे अनेक क्षणी आपली फसवणूक होत असते. नेहमी फसवणारी, विकृत करणारी, चंचल असणारी ही सारी मनोनिर्मित किंवा मनसृष्टी आहे. आपल्या निरीक्षण व प्रयोग करण्याच्या मर्यादित व विकृत पद्धतीमुळे आपल्याला या अलौकिक
धामासंबंधी काहीही समजणे शक्य नाही. परंतु श्री गुरुदेवाच्या किंवा श्री व्यासदेवांच्या विशुद्ध माध्यमातून त्या दिव्य परमधामातून या देशात संक्रमित झालेला तो दिव्य ध्वनी ऐकण्याकरता आपण सर्वजण उत्सुकतेने आपले कान देऊ शकतो. म्हणून सभ्य गृहस्थ हो, आपल्या ताठर प्रवृत्तीमुळे निर्माण झालेले आपले सारे मतभेद नष्ट करण्याकरिता व्यासदेवांच्या प्रतिनिधींच्या चरणांना आपण आज शरण गेले पाहिजे. म्हणून श्रीमद भगवद्गीतेत म्हटले आहे 4थ्या अध्यायात 34व्या श्लोकामध्ये, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार. तद्बुद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणले आहे. उपदेक्षन्ति ते ज्ञानम. फक्त आणि फक्त आत्मसाक्षात्कारी व्यक्तीच ज्ञान प्रदान करू शकते, कारण ज्ञानीनच तत्वदर्शिनः. त्यांनी तत्व जाणलेले असते. ते दिव्य ज्ञान प्राप्त करण्याकरिता आपण उत्कटतेने प्रश्न करून आपण सेवानिवृत्तीने जे खरे आचार्य आहेत त्यांना आपण संपूर्णपणे शरण गेले पाहिजे. अशा आचार्यांच्या मार्गदर्शनाखाली परब्रह्माची केलेली वास्तविक सेवा हेच केवळ एक असे साधन आहे की ज्या योगे ते दिव्य ज्ञान आपल्याला आत्मसात करता येते. अशा त्या आचार्य देवांच्या चरणांना आपली विनम्र सेवा आणि अभिवादन सादर करण्याकरिता भरलेली आजची ही सभा आपणास ते दिव्य ज्ञान आत्मसात करण्यास लागणाऱ्या योग्यतेचा आपल्यावर अनुग्रह व्हावा याकरिता आपणाला समर्थ करील, कारण ते दिव्य ज्ञान कोणताही भेदभाव न ठेवता सर्व जणांकडे आचार्य देवांनी अत्यंत कृपायुक्त होऊन संक्रमित केले आहे. सभ्य गृहस्थ हो, आपण सर्वजण कमी अधिक प्रमाणात प्राचीन भारतीय संस्कृतीचे अभिमानी आहोत, परंतु वस्तुतः त्या संस्कृतीचे खरे स्वरूप आपल्याला माहीत नाही. आपण आता आपल्या प्राचीन भौतिक सुधारणेचे अभिमानी राहू शकत नाही, कारण आताची भौतिक सुधारणा ही गतकालीन भौतिक सुधारणेपेक्षा हजारो पटीने श्रेष्ठ झाली आहे. असे म्हटले जाते की आपण कलयुगाच्या या अंधारमय युगातून जात आहोत. पण या अंधकाराचा अर्थ काय आहे? हा अंधकार भौतिक ज्ञानाच्या मागासलेपणाने आलेला अंधकार नाही, कारण आपल्याला पूर्वीपेक्षा अधिक भौतिक ज्ञान झाले आहे. आपणाजवळ जरी ते ज्ञान भरपूर प्रमाणात नसले तरी आपल्या शेजारी राष्ट्रांना हे भौतिक ज्ञान भरपूर प्रमाणात आहे. म्हणून आपण अशा निष्कर्षाप्रत आले पाहिजे की वर्तमान काळातील युगाचा अंधार हा भौतिक उन्नतीच्या अभावामुळे आलेला अंधकार नाही, तर मानव जीवनाची जी मूळची गरज आहे आणि सर्वोच्च जीवनाच्या सर्वोच्च प्रतीच्या मानवी संस्कृतीचा जो आदर्श आहे, अशी जी आपली आध्यात्मिक उन्नती, त्या आध्यात्मिक उन्नतीचा धागादोरा आपण गमावून बसलो आहोत. टेकड्यांच्या माथ्यावरून शत्रूंच्या डोक्यावर मोठे मोठे दगड टाकण्याची पूर्वीच्या काळातील जी रानटी पद्धत होती, त्या पद्धतीपेक्षा विमानामधून बॉम्ब टाकण्याची पद्धती ही काही समाजाची प्रगती नव्हे. आपल्या शत्रूंना मशीन गन्सच्या साहाय्याने आणि विषारी वायूंच्या साहाय्याने ठार मारण्याची कला म्हणजे ज्या प्राचीन काळातील रानटी लोकांना धनुष्यबाणांनी शत्रूंना ठार मारण्याच्या कलेत अभिमान वाटत होता, त्या रानटी कलेपेक्षा निश्चित पुढारलेली कला नव्हे. तसेच जी स्वार्थ बुद्धी माजलेली आहे तिची वाढ होणे ही गोष्ट बौद्धिक पशुवृत्तीहून अधिक काही सिद्ध करत नाही. खरी मानवी संस्कृती ही या सर्व अवस्थांहून निराळी आहे. म्हणून कठोपनिषदात 1.3.14 जोरदार आव्हान केले आहे की उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान निबोधत क्षूरस्य धारा निशिता दूर
अत्यया दुर्गम पथस्तत कवयो वदन्ति. उठा, जागे व्हा आणि मानव समाजाचा जो वर तुम्हाला मिळालेला आहे तो समजून घ्या. आत्मसाक्षात्काराचा मार्ग तलवारीच्या तीक्ष्ण धारेप्रमाणे फार कठीण आहे. आध्यात्मिक ज्ञान संपन्न विद्वानांचे असे मत आहे. अशा रीतीने ज्यावेळी एकीकडे ऐतिहासिक विस्मृतीच्या गर्भाशयात इतर लोक होते, त्याच वेळी भारतातील तपस्वी ऋषींनी अशा निरनिराळ्या संस्कृतीचा विकास केला होता की ज्या संस्कृतीमुळे त्यांना अध्यात्मज्ञान होऊ शकते. त्यांना असे आढळून आले होते की आपण म्हणजे जड वस्तू मुळीच नाही, तर आपण सर्वांना चेतनामय, आध्यात्मिक, शाश्वत आणि अविनाशी असे परमेश्वराचे सेवक आहोत. परंतु आपण आपल्या या अधिक योग्य विचाराला न जुमानता सध्याच्या भौतिक जीवनाशी स्वतःला पूर्णपणे एकरूप करण्याचे ठरवले असल्यामुळे आपली दुःखे जन्म व मरण यांच्या कठोर नियमानुसार वाढली आहेत व ज्यांच्या अनुषंगिक रोग व चिंता वाढल्या आहेत. भौतिक सुखाची कोणतीही तरतूद केली असली तरी ही दुःखे वस्तुतः कमी करता येत नाहीत, कारण जड व चेतन ही पूर्णपणे वेगळी तत्वे आहेत. एखादा जलचर प्राणी तुम्ही पाण्याबाहेर काढावा, त्याला जमिनीवर ठेवावे व तेथे त्याला जमिनीवर उपलब्ध होणाऱ्या सर्व प्रकारच्या सुखसोयी पुरवाव्या अशासारखी जणू काय वर सांगितलेली कृती आहे. त्या प्राण्याला जे वातावरण परकीय आहे त्यातून त्याला सोडविल्या वाचून त्याची मरणप्राय दुःखे मुळीच कमी करता येत नाहीत. चेतन आणि जड या गोष्टी संपूर्णपणे एकमेकांविरुद्ध आहेत, पण सर्वजण चेतन प्राणी आहेत. आपण सर्वजण चेतन प्राणी आहोत. आपण भौतिक गोष्टींमध्ये कितीही पडलो तरी जे पूर्ण सुख आपला जन्मसिद्ध हक्क आहे ते आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. पूर्ण सुखाची प्राप्ती आपल्याला तेव्हाच होईल की जेव्हा आध्यात्मिक जीवनाचा आपल्या स्वाभाविक स्थितीत आपण पुन्हा प्रस्थापित होऊ. आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीचा हाच विशिष्ट संदेश आहे. हाच गीतेचा संदेश आहे. हाच वेद आणि पुराणे यांचा संदेश आहे. आणि चैतन्य महाप्रभूंच्या शिष्य परंपरेतील सध्याचे आपले जे आचार्य देव आहेत त्यांच्यासह सर्व खऱ्या आचार्यांचा हाच संदेश आहे. सभ्य गृहस्थ हो, आपले आचार्य ओम विष्णुपद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज यांनी आपल्याला जे उदात्त संदेश दिले आहेत ते संदेश आपणाला जरी पूर्णपणे समजले नाही तरी आपण ते मान्य केले पाहिजे. त्यांनी आपल्या पवित्र मुखातून जे दैवी संदेश आपल्याला दिले ते निश्चितपणे मानवाचे दुःख शमविणारे आहेत. ते जे काय सांगतात ते आपण सर्वांनी शांतपणे श्रवण केले पाहिजे. कोणताही अनावश्यक विरोध न करता आपण त्यांच्या दिव्य संदेश लक्षपूर्वक ऐकला तर ते आपणावर खात्रीने दया करतील. तो आचार्यांचा संदेश भगवत धामाप्रत म्हणजे आपल्या मूळ धामाप्रत आपल्याला परत घेऊन जाईल. मला पुन्हा पुन्हा सांगायचे आहे की आपण त्यांचा संदेश शांतपणे ऐकला पाहिजे. आपली जितपत खात्री पटेल तितपत आपण त्यांचे अनुसरण केले पाहिजे. तसेच कारण नसताना परब्रह्म भगवंतांची सेवा करण्यात आपली जी सांप्रतची नाखुशी आहे त्या नाखुशीतून किंवा नाराजीतून आपण व सर्व जीवांनी मुक्त व्हावे याकरिता आपण आचार्यांच्या चरणकमळांना वंदन केले पाहिजे. गीतेवरून आपल्याला समजते की शरीराच्या नाशानंतर सुद्धा आत्म्याचा नाश होत नाही. आत्मा सदैव आहे तसाच आहे. सदैव नवा आणि टवटवीत आहे. अग्नी त्याला जाळू शकत नाही, पाणी त्याला भिजवू किंवा विरघळू शकत नाही, वायू त्याला सुकवू शकत नाही आणि शस्त्रे त्याला तोडू शकत नाही.
तो नित्य शाश्वत सनातन चिरंतन आहे आणि श्रीमद भागवतातही ही गोष्ट प्रमाणित केली आहे. 10व्या स्कंदात 84व्या अध्यायात 13व्या श्लोकात यस्यात्मबुद्धिः खूपणे त्रिधातुके स्वदिहि कलत्रादिपुई भौम इज्जदिहि ती यतीर्थबुद्धः सलिलेन कहिश्च उज्जनेष्व अभिज्ञेषु स एव गोरखरः. कफ वात आणि पित्त या 3 धातूंनी हरे कृष्ण युक्त माताजी. असलेल्या या हरे कृष्ण प्रभूजी. वाचो का? चालेल प्रभूजी, वाचा ना. कफ वात व पित्त या 3 धातूंनी युक्त असलेल्या या शरीररूपी पिशवीचा जो कोणी ही पिशवी म्हणजे आपणच आहोत अशा बुद्धीने स्वीकार करतो, ज्याची बायको मुलांच्या ठिकाणी दाट आसक्ती आहे, जो स्वतःच्या भूमीलाच पूजनीय मानतो, जो यात्रेच्या पवित्र स्थळी असलेल्या जलात स्नान करतो, परंतु ज्यांना प्रत्यक्ष ज्ञान झाले आहे अशा संत लोकांचा तो कधीही लाभ घेत नाही, असा मनुष्य गाढव किंवा गायीपेक्षा अधिक योग्यतेचा नाही. दुर्दैवाने या काळात आपण आपल्या खऱ्या सुखाकडे दुर्लक्ष केल्याने आणि हा शरीररूपी भौतिक पिंजरा म्हणजेच आपण आहोत असे मानल्याने मूर्ख बनलो आहोत. आपण आपली सर्व शक्ती या भौतिक पिंजऱ्याच्या निरर्थक रक्षणाकरता केंद्रीभूत केली आहे व त्यामुळे आत बंदिस्त झालेल्या आत्म्याकडे आपले पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. पक्षाने उडून जाऊ नये म्हणून पिंजरा, पक्षी हा काही पिंजऱ्याच्या रक्षणासाठी नसतो, म्हणून आपण यासंबंधी खोल विचार केला पाहिजे. या देहरूपी पिंजऱ्याच्या रक्षणासाठी आपले सर्व प्रयत्न सध्या चाललेले आहेत आणि जास्तीत जास्त आपण आपल्या मनाला कला व साहित्य यांच्या योगाने खाद्य पुरवण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला हे कळत नाही की हे मन सुद्धा अधिक सूक्ष्म स्वरूपात जडच आहे. गीतेत असे म्हटले आहे की 7.4 श्लोक, भूमिरापो वन वायु खम मनो बुद्धिरेव च अहंकार इति यम मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या सर्व 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. शरीर आणि मन यापासून वेगळा असणारा जो आत्मा, त्याला खाद्य देण्याचा आपण क्वचितच प्रयत्न केला पाहिजे व म्हणून खऱ्या योग्य अर्थाने आपण सर्वजण आत्महत्या करीत आहोत. अशा प्रकारचे चुकीचे प्रयत्न करण्याचे बंद करावे अशी ताकीद अशा प्रकारचे चुकीचे प्रयत्न करण्याचे बंद करावे अशी ताकीद देणे हा आचार्य देवांचा संदेश आहे. म्हणून आचार्य देवांनी आपल्यावर जी विशुद्ध कृपा आणि अनुग्रह केला आहे त्याकरता आपण त्यांच्या चरण कमलांना वंदन करूया. सभ्यग्रस्त हो, तुम्ही क्षणभर सुद्धा असे वाटू देऊ नका की आमच्या गुरुदेवांना आधुनिक सुधारणेची गती पूर्णपणे बंद करण्याची आहे, कारण तसे करता येणे ही अशक्य गोष्ट आहे. परंतु वाईटातून चांगले काढण्याची जी कला आहे ती आपण त्यांच्यापासून शिकूया आणि आपल्या खऱ्या शुद्ध जाणीवेच्या सर्वोत्तम विकासाला योग्य असणारे जे हे मानव जीवन आहे त्याचे महत्व समजून घेऊया. या दुर्लभ बहुमोल मानव जीवनाचा जो उत्तम लाभ आहे त्याकडे आपण दुर्लक्ष करता कामा नये. श्रीमद भागवतात म्हटले आहे की त्याप्रमाणे स्कंद 11 9वा अध्याय 29वा श्लोक, इदं बहु संभवान्ते मानुष्यम अर्थम नित्यम गिरः चूर्ण यतेतन पते
नो मृत्यू याव निःश्रेयसाय विषया खरु सर्वतः त्यात हे मानव जीवन अनेकानेक जन्मानंतर प्राप्त झाले आहे आणि जरी ते क्षणिक आहे आणि तरीही ते सर्वोत्तम लाभ प्राप्त करून देणारे आहे. म्हणून धीर आणि बुद्धिमान मनुष्याने आपले जीवन कार्य फलद्रूप करण्याचा त्वरेने प्रयत्न करावा आणि मग पुन्हा मृत्यू येण्यापूर्वी जीवनाचा सर्वोच्च लाभ प्राप्त करून घ्यावा. त्याने सर्व परिस्थिती उपलब्ध असणारी इंद्रिय तृप्ती व्यर्थ करावी. आपण व्यर्थ भौतिक सुख भोगाच्या पाठीमागे लागू किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचं तर केवळ आहार, निद्रा, भय आणि मैथून या कामात आपल्या मानव जीवनाचा दुरुपयोग करता कामा नये. आचार्य देवांचा संदेश श्री रूप गोस्वामींच्या शब्दात याप्रमाणे सांगता येतो. भक्ती रसामृत सिंधू 1.2.255 ते 256. अनासक्तस्य विषयान् यथार्हमुपयुज्यत निर्बन्धः कृष्ण संबंधो युक्तं वैराग्यम् उच्यते. प्रापंचिकतया बुद्ध्या हरि संबंधी वस्तुनः मुमुक्षुमि परित्यागो वैराग्यं फल्गु कथ्यते. वैराग्यात तोच पूर्णपणे स्थिर झालेला असतो जो कृष्ण भावना भावी जीवन जगतो. इंद्रिय तृप्तीच्या ठिकाणी त्याने असक्त नसले पाहिजे आणि शरीर सुस्थितीत ठेवण्यास जेवढे आवश्यक असेल तेवढ्याचाच त्याने स्वीकार करावा. पुढे भक्ती कृष्ण सवे ज्या वस्तू उपयोगात आणता येतात अशा वस्तू केवळ प्राकृतिक आहे. या समभव्य त्या वस्तूंचा जो त्याग करतो तो वैराग्याचे पूर्ण आचरण करीत नाही. आपल्या जीवनाचा जो बुद्धीला पटणारा युक्तिसिद्ध विभाग आहे त्याचा पूर्ण विकास झाल्याने या श्लोकांचा आशय करू शकेल. पशुतुल्य वृत्तीने तो असे करणार नाही. आचार्य देवांच्या चरणांपाशी बसून ज्ञानाच्या या दिव्य स्रोतापासून आपण कोण आहोत, हे विश्व कसे आहे, परमेश्वर कसा आहे आणि आपला परमेश्वराशी कोणता संबंध आहे या गोष्टी समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. श्री चैतन्य महाप्रभूंचा संदेश हा सर्व प्राणी मात्रांकरिता दिलेला संदेश आहे व तो संदेश जिवंत जगाचा संदेश आहे. या मर्त्य जगाच्या भौतिक उन्नतीत चैतन्य महाप्रभूंना आस्था नव्हती. अशा या जगाला मृत्यूलोक म्हटले आहे. ते योग्यच आहे, कारण या जगात प्रत्येक वस्तूचा मृत्यू ठरलेला आहे. जेथे प्रत्येक वस्तू नित्य अविनाशी आहे आणि जेथे प्रत्येक वस्तू परब्रह्म परमेश्वराच्या सेविकाचा आहे, अशा त्या दिव्य विश्वासंबंधी सांगण्याकरता श्री चैतन्य महाप्रभू 450 वर्षापूर्वी आपल्यात अवतीर्ण झाले. पण अलीकडे काही तत्वशून्य लोकांनी श्री चैतन्य महाप्रभूंच्या उपदेशांचा विपर्यास केला आहे आणि हे भगवंतांचे सर्वश्रेष्ठ असे तत्वज्ञान म्हणजे कमी प्रतीच्या समाजासाठी आहे असा चुकीचा अर्थ लावला आहे. आम्हाला आज घोषित करण्यास आनंद वाटतो की आमच्या आचार्य देवांनी आमच्या नेहमीच्या कृपा प्रसादाला अनुसरून अशा प्रकारच्या भयानक अवनीतीपासून आमचे रक्षण केले आणि म्हणून आम्ही परिपूर्ण नम्रतेने त्यांच्या चरण कमलांना वंदन करतो. सभ्यग्रहतो सांप्रतच्या सुसंस्कृत असंस्कृत म्हणणार पाहिजे तर समाजात असे एक प्रकारचे वेळ पसरले आहे की ज्यामुळे ते भगवंतांचे स्वरूप केवळ निर्विशेष आहे असे मानतात आणि त्यांना इंद्रिय नाहीत, रूप नाही, त्यांना हालचाल नाही, त्यांना मस्तक नाही, पाय नाही आणि त्यांना कोणताही उपभोग नाही असा दावा करून ते भगवंतांच्या हास्यास्पद बनवतात. आधुनिक पंडितांना योग्य मार्गदर्शन
मुळेच नसल्यामुळे आणि भगवत धामासंबंधी त्यांना अंतर्दृष्टीही नसल्यामुळे भगवान निराकार आहेत असे मात समजण्यात त्यांना मौलीही वाटते. बहिर्दृष्टी ठेवून अशास्त्रीय प्रयोग करणारे या साऱ्या लोकांना शास्त्रीय वाटत असते की सर्व उपभोग्य पदार्थांचा मक्ता मानव समाजाने किंवा एखाद्या विशिष्ट वर्गाने घ्यावा आणि केवळ त्यांच्या लहरी कृत्यांकरता त्यांना ज्या पाहिजे असतील त्या गोष्टी पुरवणारा असा निर्विशेष परमेश्वर असावा. परंतु आपण सुखी आहोत कारण कृष्ण कृपा श्रीमूर्ती परमहंस परिवार राज आचार्य भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज यांच्या कृपेने या भयंकर विकृतीपासून आपण मुक्त झालो आहोत. त्यांनी आपल्याला खरी दृष्टी दिली आहे. ते आपले शाश्वत पिता, आपले शाश्वत उपदेशक गुरु आणि आपले शाश्वत मार्गदर्शक आहेत. या शुभदिनी आपण त्यांच्या चरण कमलावर नतमस्तक होऊया. परब्रह्माच्या ज्ञानाच्या बाबतीत आपण अज्ञानी मुलाप्रमाणे जरी असलो तरी कृष्ण कृपा श्रीमूर्ती माझ्या गुरुदेवांनी अशास्त्रीय ज्ञानाचा दुर्जय अंधकार नष्ट करण्यासाठी आपल्या ठिकाणी एक लहानसे पुल्लिंग प्रज्वलित केले आहे. आपण आता इतक्या सुरक्षित जागी आहोत की कोणत्याही अशास्त्रीय विचार संप्रदायाने कितीही दार्शनिक युक्तिवाद केला तरी कृष्ण कृपा श्रीमूर्ती गुरु महाराजांच्या चरण कमलांच्या ठिकाणी आपली जी अधीनता आहे त्या अधीनतेच्या अवस्थेतून आपल्याला तो युक्तिवाद विचलित होऊ देणार नाही. याशिवाय मायावादी संप्रदायांचे जे अत्यंत निष्णात पंडित आहेत त्यांना आव्हान देण्यास आपण तयार आहोत. तसेच आपण असेही सिद्ध करण्यास तयार आहोत की भगवंतांनी गोलोकातील त्यांच्या अलौकिक लीलांमध्ये वेदांचा उदात्त संदेश आहे. छांदोग्य उपनिषदात या संबंधी स्पष्ट निर्देश आहे. 8.13.1 रामाच वरम प्रपद्ये केवलास्थामम प्रपद्ये. श्रीकृष्णाची कृपा प्राप्त करण्याकरता मी त्यांची शक्ती ही राधा तिला शरण जातो आणि तिच्या शक्तीची कृपा प्राप्त करण्याकरता मी श्रीकृष्णांना शरण जातो. ऋग्वेदातही 1.2.22.20 म्हटले आहे की तत् विष्णू परमं पदम सदा पश्यन्ति सूर्यः जीवीव चक्षुर आततं विष्णोर्य तत्परम पदम. श्री विष्णूंचे चरण कमल हे सर्व देवदेवतांचे परम ज्येष्ठ आहे. श्रीकृष्णांचे हे चरण कमल आकाशांतील सूर्याप्रमाणे प्रकाश देणारे आहे. वेदांची प्रमुख शिकवण म्हणजे इथे ठळक रीतीने विषद केलेले जे स्वसत्य आहे ते बहिर्दृष्टीने अशास्त्रीय प्रयोग करणाऱ्या संप्रदायांचे जे अत्यंत सामर्थ्यवान पंडित आहेत त्यांना सुद्धा समजलेले नाही. यात श्री व्यासपूजेचे रहस्य आहे. जेव्हा आपण भगवंतांच्या दिव्य लीलांचे ध्यान करतो तेव्हा आपल्याला अभिमान वाटतो की आपण भगवंताचे शाश्वत सेवक आहोत आणि मग आपण हर्षपूर्ण जयघोष करून आनंदाने नाचू लागतो. माझ्या दिव्य आचार्यांच्या जयकार असो, कारण त्यांनी आपल्या दयेच्या अविरत प्रवाहाने शाश्वत जिवंत असणाऱ्या या आंदोलनाच्या प्रेमीचा आमच्यात संचार केला आहे. त्यांच्या चरण कमलांची आपण नतमस्तक होऊया. या गाढ संसारिक मोहाच्या दास्यातून आपली सुटका करण्याकरता आपणासमोर आपले गुरुदेव जर प्रकट झाले नसते तर असहाय्य अशा या दास्यरूपी अंधकारात कित्येक जन्म आणि युगे होईपर्यंत आपल्याला खात्रीने राहावी लागली असती. जर ते आपणासमोर अवतीर्ण
अवतीर्ण झाले नसते तर श्री चैतन्य महाप्रभूंच्या अत्युत्कृष्ट शिकवणुकीने पूर्ण शाश्वत सत्याचे ज्ञान आपणाला प्राप्त झाले नसते. तसेच जर ते आपणासमोर प्रकट झाले नसते तर ब्रह्मसंहितेतील लोकांचे महत्व आपल्याला समजले नसते. ईश्वरः परमं कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिवादी गोविंदः सर्व कारण कारणम, जो गोविंद या नावानेही ज्ञात आहे. असा श्रीकृष्ण हा स्वयं भगवान आहे. त्याचा दिव्य आध्यात्मिक विग्रह सच्चिदानंदमय आहे, तो सर्वांचे अधिकारण आहे. त्याला कारण असणारे असे दुसरे काही नाही. तो सर्व कारणांचे अधिकारण आहे. आगामी कोटावधी जन्मातून मला प्रवास करावा लागला तरी भगवंतांची कोणतीही प्रत्यक्ष सेवा माझ्याकडून घडेल याची मला व्यक्तीच्या अशा वाटत नाही. परंतु मला एवढा मात्र विश्वास आहे की कधी ना कधीतरी असा एक दिवस येईल की तेव्हा ज्या मोह कदमात मी अतिशय खोल बुडालो आहे त्यातून माझी सुटका केली जाईल. यासह माझ्या गतकालीन दृष्ट्यांमुळे जे भोग माझ्या वाट्यात आले आहेत ते मला सहन करता यावे याकरता माझ्या दिव्य आचार्यांच्या चरणकमलाजवळ मला माझ्या संपूर्ण मनोभावाने प्रार्थना करू द्या. परंतु त्याबरोबरच मला ज्या पुढील गोष्टीचेही स्मरण राहण्याचे सामर्थ्य असावे. ही गोष्ट म्हणजे माझ्या दिव्य आचार्यांच्या निस्सीम कृपेमुळे ज्यांचा साक्षात्कार होतो त्या सर्वशक्तिशाली भगवंतांचा मी केवळ एक लहानसा सेवक आहे म्हणून माझ्यातील संपूर्ण विनम्रतेने आचार्यांच्या चरण कमलावर मला नतमस्तक होऊ द्या. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. तर अशा प्रकारे आपण आपला जो हा तिसरा पाठ आहे आध्यात्मिक गुरूंचा, की आपल्याला आध्यात्मिक गुरूंची आवश्यकता का आहे, तर शास्त्रामधल्या वेगवेगळ्या श्लोकांच्या आधारे श्रील प्रभुपादांनी आपल्याला अतिशय सोप्या शब्दामध्ये पुन्हा एकदा गुरूंचं महत्व समजावून सांगितलंय. ते आपण या अध्यायामध्ये या पाठमध्ये पाहिलं. ओके, गोपाळ प्रभूजी, सॉरी मी तुमचा मेसेज आता पाहिला. तुम्ही सुद्धा वाचन करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये.